हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, तुमचा होस्ट विशाल शेटे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल मी डोंबिवलीकर मराठी तडका व्लॉगवर पुन्हा एकदा. आपण माझ्या मागे बघू शकता, आता आपण ग्रँड रोड स्टेशनला उभे आहोत. ग्रँड रोड स्टेशनला आज स्पेशली येण्याचं कारण म्हणजे आपण एक खास व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्हाला आपण ग्रँड रोड स्टेशनचा व्ह्यू तुम्ही बघू शकता, आणि आज या ग्रँड रोड स्टेशनला मुंबईमध्ये येण्याचं कारण म्हणजे आपण आज एक खास व्हिडिओ बनवतो आहे. जिथे ग्रँड रोड स्टेशन जसं जुन्या मुंबईसाठी फेमस आहे किंवा जुन्या मुंबईसाठी प्रसिद्ध आहे, तसंच ग्रँड रोड स्टेशन किंवा ग्रँड रोड हे प्रसिद्ध आहे डी मेरवान यांच्या मावा केकसाठी. आणि ते मावा केक घेण्यासाठी आपण आज आलेलो. जरा तुम्ही आता इथे समोर बघू शकता, आपण आहोत बी मेरवान अँड सन्स ह्या बेकरीमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये आपण उभे आहोत. तर साधारण आपण ह्या रेस्टॉरंटचा ओव्हरव्ह्यू बघू शकता आणि बिल्डिंगचा पण व्ह्यू आपण बघू शकता. साधारण ही 4 मजली बिल्डिंग आहे. तसंच आपण आता एक BSTची बस पण गेलेली बघू शकतो, आणि माझ्या मागे आपण पूर्णपणे बघू शकता की मेरवान अँड सन्स जे रेस्टॉरंट आहे, इराणी टाईपचं रेस्टॉरंट आहे. या रेस्टॉरंटचा पूर्ण व्ह्यू आपण बघू शकतो. आणि मावा केकसाठी आपण आता इथे आलेलो आहोत. मावा केकसाठी जर आपण बघितलं इथे डी मेरवान हे रेस्टॉरंट आज साधारणतः आपण त्याच्या बोर्डवर पण बघू शकतो बी मेरवान अँड कंपनी, बी मेरवान अँड कंपनी बेकर्स अँड रेस्टॉरंट एस्टॅब्लिश आज 1914. म्हणजे साधारण हे बी मेरवान अँड कंपनी ही साधारणतः 1914 साली एस्टॅब्लिश झाली होती किंवा फॉर्म झाली होती. तर प्रॉपर मुंबई या स्टाईल आणि हे प्रॉपर मुंबई स्टाईल आणि इराणी टाईपचं रेस्टॉरंट तुम्ही बघू शकता, जुन्या टाईपचं. म्हणजे आज 1914 साली जे एस्टॅब्लिश झालं आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकतो. साधारणतः आज 1914 म्हणजे 2014 साली त्याला 100 वर्ष पूर्ण 2014 साली 100 वर्ष पूर्ण झाली, आणि आज आपण 2023 आहोत. म्हणजे साधारण त्याला 109 आज आपण या रेस्टॉरंटला 109 वर्ष साधारणतः पूर्ण झालेली आहेत. आपण छोटासा व्ह्यू पण बघूया, आणि आपला जो ग्रँड रोड स्टेशनचा पण व्ह्यू आहे तो पण बघूया. तर पूर्ण जिथे या रेस्टॉरंटमध्ये किंवा या बी मेरवान अँड कंपनीमध्ये काय काय मिळतो, त्याच्यामध्ये व्हेज पॅटीस, बन मस्का, मावा केक. ही मावा केक ही तर इकडची स्पेशालिटी आहे. मावा केक सुंदर असतात स्पेशालिटी. मावा पफ हे साधारणतः इकडचं आहे. तर हे इकडनं रेस्टॉरंटचं प्रवेशद्वार आहे, आणि साधारणतः आपण आतमध्ये बघू शकतो गर्दी पण किती आहे, भरपूरच गर्दी. गर्दीची एकदम भरपूर गर्दी आहे रेस्टॉरंटमध्ये. आणि मावा केकचं जे काउंटर आहे या बाजूला आपण मावा केकचं काउंटर बघू शकतो. मावा केक देणारे काका जे आहेत ते मावा केक डिस्ट्रीब्यूट करतात. आतमध्ये आपण साधारण बघू शकतो आतमधला रेस्टॉरंटचा जो व्ह्यू आहे, पर्टिक्युलरली इराणी स्टाईलमध्ये जो व्ह्यू आपल्याला येतो, जुन्या खुर्च्या इराणी टाईपच्या, जुन्या इराणी टाईपच्या खुर्च्या इराणी स्टाईलच्या, जुनं रेस्टॉरंट आपण बघू शकतो. ते पूर्ण मावा केकचं डिस्ट्रीब्युशन चाललेलं आहे. बघू शकता किती मावा केक साधारण आहे तिकडे, मांडूनच ठेवलेले असतात पर्टिक्युलर मावा केक. आणि आपण आता बघू शकतो की लोकं पण इकडे
हाँ की खेळायला लोकांनी किती गर्दी केलेली आहे इथे साधारणतः. आणि टायमिंग जर म्हणायचं झालं तर तुम्हाला इथे यायला लागेल साधारणतः सकाळी 7 वाजल्यापासून तुम्हाला 9:30 आत, आणि 9 वाजायच्या आत मावाकिक पूर्ण संपून जातात. इथे पण तुम्ही बघू शकतो की 2 खुर्च्या आहेत इराणी पद्धतीच्या, जुन्या पद्धतीच्या त्या ठेवलेल्या आहेत. आणि साधारणतः मावाकिकचे रेट्स वगैरे जे आहेत ते आपण आता बघू शकतो. कस्टर्ड 30 रुपये, मावा केक व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही पद्धतीचे मिळतात. साधारण एक केक मावा केक 22 रुपयाचा केक आहे. मावा समोसा मिळतो इकडे, बन बटर ब्रेड बटर मिळतो. प्रत्येकाची साधारणतः 22 रुपये किंमत आहे. जॅम पफ मिळतो, व्हेज पॅटीस मिळतो, बन ब्रेड विथ जॅम व्हेज मिळतो, ऑमलेट भुर्जी मिळतो. एक बन मस्का, 2 साधा बन. इकडे ऑर्डर पण देतात, एक बन मस्का, 2 साधा बन, मावा फ्रूट केक, वॉलनट केक. हे साधारणतः सगळे खाण्याचे पद्धती आहे. ह्या काकांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ करतो आहे. एक साधा बन, 2 साधे बन, बन मस्का, 2 साधा बन. आणि आपण पण आपल्यासाठी घेतलेले आपण घेतलेले केक पण दाखवतो आपण. आता साधारण माझ्या पिशवीत बघू शकता की 2-3-4 पाकिटं आपण केक मावा केकची घेतलेली आहेत. आणि आता मला पुन्हा एकदा ओव्हरव्ह्यू दाखवतो पूर्ण या रेस्टॉरंटचा, आणि आपण इथे जातो थांबू. आणि परत अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. मी तुम्हाला इथे कसं यायचं किंवा काय कसं काय यायचं ते त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स देईनच. इथे आहे हे डी निर्वाण कंपनी, हे रेस्टॉरंट कुठे आहे इराणी स्टाईलचं ते साधारणतः आपण या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सगळं देईनच, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असं येतं. आणि तुम्ही पण इथे जरूर ट्राय करा. आणि ट्राय करण्यासारखं वस्तू म्हणजे एकतर पहिली गोष्ट झाला मावा केक. मावा केकनंतर तुम्ही स्टफ पुडिंग ट्राय करू शकता, त्याच्यानंतर ब्रेड ऑमलेट ट्राय करू शकता, ह्या यांच्या स्पेशलिटी आहेत. आणि बन मस्का तुम्ही ट्राय करू शकता, यांच्या स्पेशलिटी आहेत. तर चला आपण आता पुढच्या व्हिडिओसाठी आपण भेटू. तर तुम्हाला एक पूर्ण ओव्हरव्ह्यू दाखवतो आणि आता इथेच तुमची रजा घेतो मी. चला मित्रांनो, I'm going to go to the next one.